आजचा टॉपिक आहे डिफरन्शिएशन. डिफरन्शिएशन मीन्स डिफरन्शिएशन याचा अर्थ काय, डिफरन्शिएशन आणि डेरिव्हेटिव्ह काय आहे. डिफरन्शिएशन कशाला म्हणतात आणि डेरिव्हेटिव्ह कशाला म्हणतात. ठीक आहे, ह्या दोघातला फरक डिफरन्शिएशन आणि डेरिव्हेटिव्ह हे आपण बघूया. ठीक आहे, बघा एखादं फंक्शन दिलेलं आहे, एखादं फंक्शन दिलेलं आहे. फंक्शन आहे एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स मीन्स कुठलंही फंक्शन असेल. एफ ऑफ एक्स मीन्स फंक्शन इन एक्स. इथे या फंक्शनचा व्हेरिएबल आहे एक्स, त्याला मी म्हणतोय फंक्शन इन एक्स, त्यालाच आपण एफ ऑफ एक्स म्हणतोय. हे फंक्शन कुठल्याही फॉर्म मध्ये असेल, एक्स स्क्वेअर प्लस 2, त्यानंतर एक्स प्लस 2, त्यानंतर एक्स क्यूब प्लस एक्स प्लस 1. फंक्शन इन एक्स ह्या कुठल्याही फॉर्म मध्ये हे फंक्शन असेल, त्याला आपण काय म्हणतोय फंक्शन इन एक्स किंवा फंक्शनचा व्हेरिएबल एक्स आहे. ठीक आहे, हे जे फंक्शन आहे एफ ऑफ एक्स, या फंक्शन मध्ये व्हेरिएबल एक्स हे आपण आता पाहिलेलं आहे. तर डेरिव्हेटिव्ह कशाला म्हणतात आता आपण पहिल्यांदा बघूया. डेरिव्हेटिव्ह कशाला म्हणतात आणि डेरिव्हेटिव्ह नंतर डिफरन्शिएशन काय आहे ते आपण बघूया. तर डेरिव्हेटिव्ह कशाला म्हणतात, तर रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन. रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल. मी काय म्हटलेलं आहे, रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल. तर रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल त्याला म्हणतात डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एखादं फंक्शन आहे, फंक्शन दिलेलं आहे एक्स स्क्वेअर प्लस 2, हे एफ ऑफ एक्स आहे, एक्स स्क्वेअर प्लस 2. ह्या फंक्शन मध्ये किती चेंज होतो, ह्या फंक्शन मध्ये किती चेंज होतोय विथ रिस्पेक्ट टू ह्या फंक्शनचं व्हेरिएबल एक्स. ह्या फंक्शन मध्ये किती चेंज होतोय विथ रिस्पेक्ट टू ह्या फंक्शनचं व्हेरिएबल एक्स, त्याला काय म्हणतात डेरिव्हेटिव्ह ऑफ अ फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ अ फंक्शन अजून आपण डिटेल्स बघणार आहे, पण हे जनरल मिनिंग झालं डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, आता जे काय डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्याची जी काय प्रोसेस आहे, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्याची जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसला डिफरन्शिएशन म्हणतात. ठीक आहे, लक्षात आलं. डेरिव्हेटिव्ह आणि डिफरन्शिएशन याचं मिनिंग लक्षात आलं. डेरिव्हेटिव्ह आणि डिफरन्शिएशन. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, तर रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन काढायचं आहे विथ रिस्पेक्ट टू त्या फंक्शनचं व्हेरिएबल, त्याला आपण डेरिव्हेटिव्ह म्हणतोय. आणि हे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्याची जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण डिफरन्शिएशन म्हणतोय. आता इकडे बघा, डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल आपण बघूया. डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल. डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल हे 11th ला आहे, 12th ला नाही. 12th ला इतकं काय त्याचा फारसा अभ्यास नाही. तर डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल मीन्स काय, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा डेरिव्हेटिव्हच्या डेफिनेशन, त्याला काय म्हणतोय आपण डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल. तर डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा डेरिव्हेटिव्हच्या डेफिनेशन. फाइंडिंग आउट अ डेरिव्हेटिव्ह बाय द डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह इज कॉल्ड डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल. तर डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल किंवा डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन काय, डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन काय ते आपण बघूया. ठीक आहे, इकडे बघा, एफ ऑफ एक्स हे फंक्शन आहे. एफ ऑफ एक्स हे फंक्शन आहे. एफ ऑफ एक्स हे फंक्शन एखाद्या ओपन इंटरव्हल मध्ये ते कंटिन्युअस आहे, ते चेंज होत जाते. एखाद्या इंटरव्हल मध्ये, ओपन इंटरव्हल मध्ये ते फंक्शन चेंज होत जाते. आणि ए ह्या ठिकाणी, त्या ओपन इंटरव्हल मध्ये ए ह्या ठिकाणी ह्या फंक्शनची व्हॅल्यू आहे एफ ऑफ ए. या फंक्शनची व्हॅल्यू आहे एफ ऑफ ए. ठीक आहे, त्यानंतर इकडे बघा, एक ए ह्या ठिकाणी याची ही व्हॅल्यू आहे एफ ऑफ ए. त्यानंतर एक हलकस थोडस एक स्मॉल इन्क्रीमेंट इन फंक्शन होतं. स्मॉल इन्क्रीमेंट इन फंक्शन होतं एफ ऑफ ए प्लस एच. एफ ऑफ ए प्लस एच.
आपलं ओरिजिनल फंक्शन काय एफ ऑफ एक्स. एफ ऑफ ए ही एफ ऑफ एक्स ह्या फंक्शनची ए ह्या ठिकाणची व्हॅल्यू आहे आणि त्यानंतर एफ ऑफ ए प्लस एच हे इन्क्रिमेंटेड फंक्शन आहे ए पासून आणि इन्क्रिमेंट किती झालं फंक्शन मध्ये ए प्लस एच म्हणजे एच इन्क्रिमेंट झालेलं आहे. सॉरी ठीक आहे. आता इकडे बघा डेरिव्हेटिव्ह आहे फर्स्ट प्रिन्सिपल आपण डेफिनेशन डेरिव्हेटिव्ह करतोय. तर इकडे बघा इन्क्रिमेंटेड फंक्शन काय आहे एफ ऑफ ए प्लस एच आणि ओरिजिनल फंक्शन काय आहे एफ ऑफ ए. इन्क्रिमेंटेड फंक्शन मायनस हे ओरिजिनल फंक्शन. ऍक्च्युअली ओरिजिनल फंक्शन एफ ऑफ एक्स आहे पण ए ह्या ठिकाणची त्याची व्हॅल्यू आहे आणि ए ह्या ठिकाणाहून त्याची जी काय इन्क्रिमेंट आहे ती इन्क्रिमेंट एच झालेली आहे. ठीक आहे. आता ह्या फंक्शन मध्ये इन्क्रिमेंट किती झालेलं आहे इन्क्रिमेंट एच झालेलं आहे ते एच ने आपण डिवाइड केलं. इन्क्रिमेंटेड फंक्शन मायनस ओरिजिनल फंक्शन त्यानंतर अपॉन इन्क्रिमेंट आणि ह्याला आपण लिमिट अप्लाय करायचं. लिमिट अप्लाय केलं लिमिट ऑफ इन्क्रिमेंट टेन्स टू 0. इन्क्रिमेंट किती आहे एच. एच टेन्स टू 0. हे जे रॅशनल फंक्शन आहे ह्या रॅशनल फंक्शनची ही लिमिटिंग व्हॅल्यू आहे. ह्या रॅशनल फंक्शनची ही लिमिटिंग व्हॅल्यू आहे. ह्या लिमिटिंग व्हॅल्यूलाच फंक्शनची ए ह्या ठिकाणची फंक्शनचं ए ह्या ठिकाणचं डेरिव्हेटिव्ह म्हणतात. लक्षात आलं. ही जी रॅशनल फंक्शन आहे ह्या रॅशनल फंक्शनची ही जी काय लिमिटिंग व्हॅल्यू लिमिटिंग व्हॅल्यू म्हणजे लिमिट इन्क्रिमेंट टेन्स टू 0 अप्लाय करून जी काय येणारी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूला फंक्शनचा ए ह्या ठिकाणचा डेरिव्हेटिव्ह म्हणतात. लक्षात आलं. फंक्शनचा ए ह्या ठिकाणचा डेरिव्हेटिव्ह ह्याला काय म्हणते तर डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल किंवा डेरिव्हेटिव्ह बाय डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह म्हणजे फाइंडिंग आउट डेरिव्हेटिव्ह बाय डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. लक्षात आलं. इन्क्रिमेंटेड फंक्शन मायनस ओरिजिनल फंक्शन किंवा ज्या पॉइंटला आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा आहे त्या ठिकाणाहून हलकस इन्क्रिमेंट केलं आपण ते इन्क्रिमेंटेड फंक्शन मायनस ज्या ठिकाणी डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा त्या ठिकाणचं ओरिजिनल फंक्शन अपॉन इन्क्रिमेंट आणि ह्या रेशोला लिमिटिंग व्हॅल्यू अप्लाय केली इन्क्रिमेंट टेन्स टू 0 आणि जे काय येणारे व्हॅल्यू आहे लिमिटिंग अप्लाय करून त्याला आपण म्हणतो ए ह्या ठिकाणचा डेरिव्हेटिव्ह आणि त्यालाच एफ डॅश ऑफ ए असं म्हणतात. ठीक आहे. लक्षात आलं. आता हेच आपण कसं लिहू शकतो एक्सच्या फॉर्म मध्ये डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल एच्या फॉर्म मध्ये कसं लिहू शकतो बघा आपण. एफ ऑफ एक्स हे फंक्शन आहे. ह्या फंक्शन मध्ये इन्क्रिमेंट झालं एफ ऑफ एक्स प्लस एच. एफ ऑफ एक्स प्लस एच. आता एफ ऑफ एक्स या ठिकाणी डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड आउट करायचं. एफ ऑफ एक्स या ठिकाणी इन्क्रिमेंट स्मॉल इन्क्रिमेंट किती झालेले फंक्शन मध्ये एफ ऑफ एक्स प्लस एच. आपण इन्क्रिमेंटेड फंक्शन मायनस ओरिजिनल फंक्शन घेतोय आणि त्यानंतर जी काही लिमिटिंग व्हॅल्यू आहे ते लिमिटिंग व्हॅल्यू लिमिटिंग व्हॅल्यू नाही त्यानंतर डिवाइड बाय इन्क्रिमेंट करतोय आपण आणि त्यानंतर लिमिटिंग व्हॅल्यू घेतोय एच टेन्स टू 0. ठीक आहे. ह्याला म्हणतात डेरिव्हेटिव्ह ऑफ अ फंक्शन ऍट पॉइंट एक्स आणि त्यालाच आपण काय म्हणतो एफ डॅश ऑफ एक्स. ओके. लक्षात आलं. हे डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल ह्यालाच म्हणतात डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल. आता ऍक्च्युली जे काही 12th साठी आपल्याला डेरिव्हेटिव्ह म्हणजे ऍक्च्युअल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह 12th साठी बघायचं आपल्याला 12th साठी. ठीक आहे. आता इकडे बघा y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स असं फंक्शन आहे. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स असं फंक्शन आहे. याचा अर्थ काय आहे y चं फंक्शन आहे इन द फॉर्म ऑफ एक्स किंवा y हे फंक्शन आहे एक्स. y हे फंक्शन आहे एक्स. आता इकडे बघा आपण आपल्याला डेरिव्हेटिव्ह म्हणजे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला इन्क्रिमेंट लागणारच कारण का डेरिव्हेटिव्हचं मिनिंग आपण बघितलं. डेरिव्हेटिव्हचं मिनिंग काय रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल.
रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन. फंक्शन काय, फंक्शन कशात आहे, वायचं फंक्शन. ठीक आहे, रेट ऑफ चेंज ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स, ह्याला आपण म्हणतो डेरिव्हेटिव्ह. रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल, त्याला आपण डेरिव्हेटिव्ह म्हणतो. ठीक आहे, आता इकडे बघा, इन्क्रीमेंट साठी मी डेल्टा हा शब्द वापरणार. इन्क्रीमेंट सॉरी डेल्टा हे सिम्बॉल वापरणार आहे इन्क्रीमेंट साठी. आणि त्यानंतर एक्स मधलं जे काय स्मॉल इन्क्रीमेंट आहे, एक्स मधलं स्मॉल इन्क्रीमेंट, ते स्मॉल इन्क्रीमेंट मी दाखवणार आहे डेल्टा एक्स ने. म्हणजे डेल्टा एक्स विथ द स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हेरिएबल एक्स. डेल्टा एक्स विथ द स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हेरिएबल एक्स. आता डेल्टा एक्स हे व्हेरिएबल मधलं इन्क्रीमेंट आहे. ऍट द सेम टाइम व्हेरिएबल मध्ये इन्क्रीमेंट झाल्यामुळं जे काय फंक्शन मध्ये आहे ते फंक्शन मध्ये इन्क्रीमेंट होणार आहे. फंक्शन वायचं फंक्शन आहे. वायचं फंक्शन असल्यामुळे करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन वाय डेल्टा वाय. करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन वाय डेल्टा वाय. सुरुवातीला एक्स मध्ये इन्क्रीमेंट होणार आहे, कारण व्हेरिएबल एक्स मध्ये आहे. व्हेरिएबल फंक्शनचं व्हेरिएबल एक्स आहे, त्यामुळे पहिल्यांदा एक्स मध्ये इन्क्रीमेंट होणार डेल्टा एक्स. आणि हे दोन्ही इन्क्रीमेंट स्मॉल आहेत, आणि स्मॉल इन्क्रीमेंटचाच आपण अभ्यास करणार आहे. मोठे इन्क्रीमेंट्स आपण घेणार नाही आहोत. ठीक आहे, आता इकडे बघा, आपल्याला ह्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. ह्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. ह्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेताना आपल्याला डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन काय, डेरिव्हेटिव्हचं रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन. रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल. रेट ऑफ चेंज ऑफ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल. ते कसं घेतोय आपण, डेल्टा वाय म्हणजे वाय मधलं इन्क्रीमेंट अपॉन एक्स मधलं इन्क्रीमेंट आहे डेल्टा एक्स. आणि ह्या रेशोला लिमिट अप्लाय करायचंय व्हेरिएबलच्या इन्क्रीमेंटचं. डेल्टा एक्स टेन्स टू 0 हे लिमिट अप्लाय करायचं. ह्या रेशोची जी काय लिमिटिंग व्हॅल्यू आहे, लिमिटिंग व्हॅल्यू, ती लिमिटिंग व्हॅल्यू मीन्स वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स डीवाय बाय डीएक्स. लक्षात आलं की वाय मधलं इन्क्रीमेंट अपॉन एक्स मधलं इन्क्रीमेंट, दोन्ही इन्क्रीमेंट स्मॉल आहेत. आणि ह्या रेशोला लिमिटिंग व्हॅल्यू आपण अप्लाय केली डेल्टा एक्स टेन्स टू 0. आणि ही जी ह्या रेशोची ही जी काय लिमिटिंग व्हॅल्यू आहे, ही लिमिटिंग व्हॅल्यू मीन्स डीवाय बाय डीएक्स मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. आणि त्यालाच आपण एफ डॅश ऑफ एक्स असं सुद्धा म्हणू शकतो, एफ डॅश ऑफ एक्स. तर ही जनरल मिनिंग आहे डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल आपल्याला 12th ला नाही लागणार, जास्त नाही लागणार. ठीक आहे, आता वायचं फंक्शन एक्सच्या फॉर्म मध्ये घेतलं. वेगवेगळे फंक्शन आपण घेऊया यानंतर, वेगवेगळ्या फॉर्म मध्ये व्हेरिएबल वेगवेगळे असणार आहे. समजा पीचं फंक्शन आहे क्यूच्या फॉर्म मध्ये. पी इज इक्वल टू एफ ऑफ क्यू. पीचं फंक्शन आहे क्यूच्या फॉर्म मध्ये. तर पीचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू क्यू कसा येतो मग, पीचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू क्यू डीपी अपॉन डीक्यू इज इक्वल टू डेल्टा पी इन्क्रीमेंट इन पी अपॉन इन्क्रीमेंट इन क्यू. आणि ह्या रेशोला लिमिट अप्लाय करायचंय डेल्टा क्यू टेन्स टू 0. या रेशोची ही लिमिटिंग व्हॅल्यू मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ पी विथ रिस्पेक्ट टू क्यू असं मिनिंग आहे ऍक्च्युली डेरिव्हेटिव्ह मीन्स. एस हे फंक्शन आहे टीच्या फॉर्म मध्ये. एस हे फंक्शन आहे टीच्या फॉर्म मध्ये मीन्स एस इज इक्वल टू 5t स्क्वेअर प्लस 6 असं या फॉर्म मध्ये. तर अशा वेळी डीएस अपॉन डीटी, डीएस अपॉन डीटी मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एस विथ रिस्पेक्ट टू टी कसा येतो, तर डेल्टा एस इन्क्रीमेंट इन एस अपॉन इन्क्रीमेंट इन टी डेल्टा टी. आणि ह्या सगळ्याला लिमिटिंग व्हॅल्यू अप्लाय करायचे, लिमिट्स ऑफ डेल्टा टी टेन टू 0.
तर असे वेगवेगळे फंक्शन्स आपण घेतलेले आहेत वेगवेगळ्या व्हेरिएबल मध्ये, वेगवेगळे फंक्शन्स वेगवेगळ्या व्हेरिएबल मध्ये, आणि त्यांचं डेरिव्हेटिव्ह कसे येतात हे आपण बघितलेलं आहे. तर आपल्याला थेरम मध्ये ही मेथड आपण वापरणार आहे. ds अपॉन dt इज इक्वल टू डेल्टा एस अपॉन डेल्टा टी लिमिट्स ऑफ डेल्टा टी टेन्स टू 0 हे वापरणार आहे. आपण ऍक्च्युअली वायच्या फॉर्म मधलंच वापरणार आहे. आपण फंक्शन वायचं फंक्शन एक्सच्या स्वरूपातच घेणार आहे. वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स आणि dy बाय dx इज इक्वल टू काय येते, तर हे किती वेळा झालेलं आहे, लिमिट्स ऑफ डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स लिमिट्स ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0. हा आहे वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे आपण थेरम किंवा आपण फॉर्म्युले बघणार आहेत डेरिव्हेटिव्हचे. काही फॉर्म्युले आपण बघणार आहोत. काय फॉर्म्युले आपण बघूया डेरिव्हेटिव्हचे. पहिला फॉर्म्युला आपला डेरिव्हेटिव्हचा डी बाय dx ऑफ x रेज टू n मीन्स x रेज टू n. x रेज टू n मीन्स x क्यूब, x स्क्वेअर, x रेज टू 7 मीन्स x रेज टू n. d by dx of x raised to n means x raised to n means x power x cube, x square, x raised to 7 any natural number or any integer, x ची power any integer. ठीक आहे. ह्याचा डेरिव्हेटिव्ह येतो x raised to n. ह्याचा डेरिव्हेटिव्ह येतो, ही जी पॉवर आहे ही पॉवर खाली येते n, आणि आहे ही पॉवर आहे ह्या पॉवर मधून एक कमी होतं, रिडक्शन होतं n मायनस 1 मीन्स n x n मायनस 1. ठीक आहे. इकडे बघा फॉर्म्युला कसा आला, d बाय dx ऑफ x रेज टू n. n मीन्स एनी इंटिजर. ही जी पॉवर आहे ती पॉवर खाली आली आणि आहे ह्या पॉवर मधून एकच रिडक्शन झालेलं आहे, एक न पॉवर कमी झालेले. ही पहिला फॉर्म्युला आपला डेरिव्हेटिव्हचा. ठीक आहे. 12च्या पुस्तकात आहेत हे फॉर्म्युले सगळे. आता जे काय दुसरा फॉर्म्युला आहे तो दुसरा फॉर्म्युला ह्या फॉर्म्युल्यावरून तयार केलेला आहे. डी बाय dx ऑफ 1 अपॉन x. डी बाय dx ऑफ मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन x. 1 अपॉन x. आता याचा फॉर्म्युला आपल्याला या फॉर्म्युल्यावरून तयार करायचा. या फॉर्म्युल्यावर कसं तयार करायचं बघा. 1 अपॉन x मीन्स 1 अपॉन x मीन्स काय येतं, 1 अपॉन x रेज टू 1 ही पॉवर घेतली. हे डिनोमिनेटरला आहे ते न्यूमरेटरला आणल्यानंतर वर आल्यानंतर हे मायनस होणार, x रेज टू मायनस 1 झाले, x रेज टू मायनस 1. ठीक आहे. याचा अर्थ आपल्याला d बाय dx ऑफ x रेज टू मायनस 1 घ्यायचं. 1 अपॉन x मीन्स काय, x रेज टू मायनस 1. x रेज टू मायनस 1 चा डी बाय dx आता येतो कसा, ही जी पॉवर आहे ही पॉवर खाली आली, ही पॉवर खाली आली आणि आहे ह्या पॉवर मधून एक कमी झालं मीन्स x रेज टू मायनस 2. x रेज टू मायनस 2 याचा अर्थ काय, 1 अपॉन x स्क्वेअर, 1 अपॉन x स्क्वेअर, 1 अपॉन x स्क्वेअर मीन्स मायनस 1 अपॉन x स्क्वेअर. ठीक. तर हा एक फॉर्म्युला तयार झाला. d by dx ऑफ 1 अपॉन x मीन्स मायनस 1 अपॉन x स्क्वेअर. हा फॉर्म्युला आपण तयार कसा केला, ह्या फॉर्म्युल्यावरून तयार केला, या पद्धतीने तयार केलेला. आता जो पुढचा जो फॉर्म्युला आहे तो पुढचा फॉर्म्युला बघा. d by dx ऑफ 1 अपॉन x रेज टू n, 1 अपॉन x रेज टू n. ऍक्च्युअली x रेज टू n मीन्स काय,
1 अपॉन एक्स रेज टू एन मीन्स काय तर एक्स रेज टू मायनस एन. वरती आणलं नंतर आपले पॉवरला मायनस अप्लाय झालं. आपण डिनोमिनेटरचं न्यूमरेटरला आणलं. ठीक आहे, पॉवर मायनस झाली. त्या न्यूमरेटरचं डिनोमिनेटरला जरी गेलं तरी पॉवर मायनस होते. ठीक आहे, आता आपण डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेज टू मायनस एन ह्या फॉर्म्युल्यानं आपण घेऊया. ह्या फॉर्म्युल्यानं काय येतं, ही जी पॉवर आहे ती पॉवर खाली येते मायनस एन इंटू आहे ह्या पॉवर मधून एक कमी होतं मायनस एन मायनस 1. आता इकडे बघा, हे मायनस एन इथं आहे इंटू एक्स. इथं मी मायनस कॉमन काढतो आणि आतमध्ये येतंय एन प्लस 1. मायनस एन मायनस 1 मायनस मी कॉमन काढलं, मायनस कॉमन काढले एन प्लस 1 आले. आता इथं मायनस पॉवर आहे, याचा अर्थ मी न्यूमरेटरची टर्म पुन्हा डिनॉमिनेटरला देतो. मायनस एन इंटू 1 अपॉन एक्स रेज टू एन प्लस 1. ही पॉवर आहे, ही पॉवर इथं पॉझिटिव्ह झाली, निगेटिव्ह निघून गेलं. मी न्यूमरेटरला डिनॉमिनेटरला आणलं. आणि आता फॉर्म्युला कसा तयार झाला, मायनस एन इंटू 1 अपॉन एक्स रेज टू एन प्लस 1. ठीक आहे, तर डी बाय डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स रेज टू एन याचा फॉर्म्युला कसा तयार झाला, मायनस एन इंटू 1 अपॉन एक्स रेज टू एन प्लस 1 असा फॉर्म्युला तयार झालेला आहे. मीन्स इकडे बघा, डी बाय डी एक्स ऑफ एक्स क्यूब डी बाय डी एक्स ऑफ डी बाय डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स क्यूब असेल. डी बाय डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स क्यूब जर असेल तर हा लिहिणार कसं आपण ह्या फॉर्म्युल्यानुसार, हे -3 एन इथं काय आहे 3 आहे, एन ला मायनस अप्लाय आहे इंटू 1 अपॉन एक्स रेज टू एन प्लस 1 मीन्स हा या पॉवर मध्ये एकच ऍडिशन झालं 4. ठीक आहे, आता आणखी एक बघा, डी बाय डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स रेज टू 7. हे कसं येणार, तर ही जी पॉवर आहे ही पॉवर इथं मायनस मध्ये घ्यायची, ही पॉवर इथं मायनस मध्ये, आणि त्यानंतर 1 अपॉन आहे ह्या पॉवर मध्ये एक न ऍडिशन एक्स रेज टू 8. या पद्धतीनं हा फॉर्म्युला आहे. त्यानंतर इकडे बघा, पुढचा फॉर्म्युला आपण बघूया. पुढचा फॉर्म्युला रूट एक्स, डी बाय डी एक्स ऑफ रूट एक्स, डी बाय डी एक्स ऑफ रूट एक्स. ठीक आहे, रूट एक्स मीन्स काय, रूट एक्स मीन्स ऍक्च्युली रूट एक्स मीन्स एक्स ची पॉवर आहे 1/2, एक्स ची पॉवर 1/2. डी बाय डी एक्स ऑफ रूट एक्स मीन्स एक्स रेज टू 1/2. आपण जे आता 2-3 फॉर्म्युले तयार केले, ते फॉर्म्युले तयार केले याच्यावरून. डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेज टू एन इज इक्वल टू एन एक्स रेज टू एन मायनस 1. त्या पद्धतीनेच करूया आपण. डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेज टू 1/2 इज इक्वल टू, ही पॉवर खाली येणार 1/2 इंटू आहे ह्या पॉवर मधून एक कमी होणार 1/2 मायनस 1 इंटू एक्स रेज टू 1/2 मायनस 1 मीन्स मायनस 1/2. 1/2 मायनस 1 मीन्स मायनस 1/2. एक्स रेज टू 1/2 आहे, याचा अर्थ न्यूमरेटरला ते डिनोमिनेटरला लिहू, पॉवर पॉझिटिव्ह करू.
into x raised to 1 half power x raised to 1 half. X raised to 1 half means root x. तर d by dx of root x, ह्या root x चा डेरिव्हेटिव्ह हा आला 1/2 root x, 1/2 root x. हे जे आता जे तिन्ही फॉर्म्युले आहेत ते तिन्ही फॉर्म्युले आपण कशा तयार केले, d by dx of x raised to n is equal to nx raised to n minus 1. हे तिन्ही फॉर्म्युले आहेत. कुठले कुठले फॉर्म्युले आपण बघितले ते पुन्हा एकदा 1 मिनिटात रिवाइज करूया आपण. जर फॉर्म्युला विसरला तर हा मूळचा फॉर्म्युला, ह्या फॉर्म्युल्यावरून फॉर्म्युले तयार करणे. ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युली हा आपला प्रॉपर फॉर्म्युला आहे. ह्या फॉर्म्युल्यावरून आपल्याला फॉर्म्युले तयार करायचे होते. ठीक आहे, हा आपला मूळ प्रॉपर फॉर्म्युला आहे की d by dx of x raised to n is equal to nx raised to n minus 1. हा आपला प्रॉपर फॉर्म्युला आहे. आता पुन्हा एकदा बघू जे काही फॉर्म्युले आपण बघितले आहेत. फॉर्म्युला आहेत d by dx of 1 upon x is equal to minus 1 upon x square. त्यानंतर d by dx of 1 upon x raised to n is equal to minus n into minus n into 1 upon x raised to n plus 1. हा एक फॉर्म्युला आहे. त्यानंतर d by dx of root x is equal to 1 upon 2 root x. हे इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत आपले. जर विसरले तर ह्या फॉर्म्युल्याने हे फॉर्म्युले तयार करता यावेत. त्यानंतर आपल्याला पुस्तकात काही फॉर्म्युले दिलेले आहेत, ते काय इझी फॉर्म्युले आहेत, ते फक्त आपल्याला लक्षातच ठेवावे लागतील किंवा पाठ करावे लागतील. कुठले आहेत? d by dx of sin x, d by dx of sin x is equal to cos x. त्यानंतर d by dx of cos x is equal to minus sin x. sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x आणि cos x चा डेरिव्हेटिव्ह minus sin x. त्यानंतर d by dx of tan x is equal to sec square x. tan x चा डेरिव्हेटिव्ह sec square येतो. त्यानंतर d by dx of sec x चा डेरिव्हेटिव्ह येतो sec x tan x. त्यानंतर d by dx of sin cos tan cot tan sec cot x एक राहिलं cot x चा डेरिव्हेटिव्ह येतो मायनस cosec square x. त्यानंतर d by dx of cosec x मायनस cosec x cot x मायनस cosec x cot x. तर हे फॉर्म्युले आहेत. साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह cos x चा डेरिव्हेटिव्ह sin x, tan x चा sec square x, sec x चा sec x tan x, cot x चा मायनस cosec square x, cosec x चा मायनस cosec x cot x. हे फॉर्म्युले लक्षात ठेवावेच लागतील. हे फॉर्म्युले याचं काही प्रूफ नाही, हे आपल्याला लक्षात ठेवावे लागतील. फक्त पहिले यापूर्वी 2-4 बघितलेले फॉर्म्युले आहेत ते आपल्याला प्रूफ त्याचे आहेत. त्यानंतर d by dx of e raised to x चा डेरिव्हेटिव्ह येतो e raised to x आहे असं येतो. त्यानंतर d by dx of a raised to x चा डेरिव्हेटिव्ह येतो a raised to x log a. ठीक आहे. त्यानंतर d by dx of log x चा डेरिव्हेटिव्ह येतो 1 upon x. इथपर्यंतचे फॉर्म्युले आपल्याला लागणार आहेत, इथपर्यंतचे फॉर्म्युले. आणि त्यानंतर आपण यानंतर थेरम बघूया. तर हे आम्ही नवीन काढलेलं चॅनल आहे महेश जाधव ओम अकॅडमी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि त्यानंतर आमचा चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये आपण डेरिव्हेटिव्ह कॉम्पोजिट फंक्शनचा थेरम बनवणार आहे आणि त्यानंतर इतर स्टँडर्ड साठी सुद्धा व्हिडिओ आपण लवकरात लवकर लॉन्च करतो. ठीक आहे.